तातडीने निवडून डिस्क्वालिफाय करणं हे गरजेचं होतं का? म्हणजे त्यांनी अपील केलं असेल, त्या अपीलसाठी थांबणं गरजेचं नव्हतं का? लोकशाही धोक्यात आहे. आजचं पाऊल हेच दाखवत आहे की लोकशाही संपत चाललेली आहे. जर माफी मागितली नाही तर डिस्क्वालिफिकेशन पर्यंत पोहोचायचं का? लोकशाहीचा खून एवढा करण्याचा आज जो काही आपण बघताय जे एक मोठं षड्यंत्र रचलेलं आहे. मराठा हा एकदम निंदनीय प्रकार आहे. खरं तर आपण बघता की हाऊसमध्ये जी प्रथा परंपरा आहे, जे कायदे कानून आहे, त्याचं कुठचंही पालन होत नाही. आणि आज जे काही दृश्य टीव्हीवर दिसलेलं आहे, तसे जर आपले राज्यकर्ते वागायला लागले तर हे कसले आदर्श राज्यकर्ते? आणि म्हणून ह्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे आणि हाऊसमध्ये कारवाई गरजेची आहे. आज राहुल गांधी यांच्यावर कारवाई झाली आहे. खरं तर गिल्टी आले, त्याच्यानंतर शिक्षा गेली आणि आज लोकसभेमधून देखील निलंबन. कसं बघता निलंबनने मराठी डिस्क्वालिफाय केलेलं आहे. आपण पाहिलं असेल पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंची देखील प्रतिक्रिया आलेली आहे आणि देशात अनेक वेगळ्या वेगळ्या राजकीय नेत्यांची प्रतिक्रिया जशी आलेली आहे, तसंच सामान्य नागरिकांची देखील प्रतिक्रिया येत आहे. सगळ्याच धक्कादायक आहे की अशा एखाद्या केसच्या ह्याच्यानंतर तातडीने एवढं डिस्क्वालिफाय करणं हे गरजेचं होतं का? म्हणजे त्यांनी अपील केलं असेल, त्या अपीलसाठी थांबणं गरजेचं नव्हतं का? आणि मुळात हे आम्ही ते सतत सांगत आलेलो आहे की लोकशाही धोक्यात आहे. आजचं पाऊल हेच दाखवत आहे की लोकशाही संपत चाललेली आहे. जे राहुलजी बोलत असतील किंवा आम्ही सर्व बोलत आलेलो आहोत, आपण देखील पत्रकार म्हणून विषय घेत आहात की लोकशाही आपल्या देशात धोक्यात आहे, ते प्रूव्ह करणारं आजचं हे पाऊल आहे. अदितीजी, कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत, कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत एक त्यांनी प्रवास केला, चांगला प्रतिसाद आला, सर्व समाजातील घटकांना जोडून घेतलं आणि अशा वेळी लोकसभेत आवाज वाढत असताना अशा पद्धतीनं आवाज संपवणं, याला काही दोन्ही जोडून बघताय? ज्यांच्या मनात भीती असते आणि ज्यांना आवाज ऐकण्याची सवय नसते, अशीच लोक हे अशी पावलं उचलू शकतात आणि तेच आज पाऊल पडले. तुम्ही देखील पदयात्रेमध्ये सामील झाला होता आणि हा सगळा प्रतिसाद पाहता केवळ राजकीय सोडापुटी केलेली कारवाई वाटली? ही कारवाई मी नुसतं राहुल गांधी एवढ्या पद्धत सीमित ठेवणार नाही किंवा एका खासदाराबद्दल सीमित ठेवणार नाही. ही कारवाई एवढंच दाखवते की आपल्या देशातली लोकशाही संपत चाललेली आहे आणि कुठेही आपल्या देशात जे सत्य बोलतात त्यांना स्कोप राहिलेलं नाही. आज हे सगळ्यांसमोर आहे. भाजपचे नेते म्हणतात की जर माफी मागितली असती तर कुठेही असा विषय झाला नसता, त्यामुळे माफी मागावी. काँग्रेस म्हणते आम्ही रस्त्यावरची लढाई लढायला तयार. महत्वाची गोष्ट म्हणजे सत्यासाठी लढताना माफी कोणाची मागायची आणि कशासाठी मागायची हा एक विषय राहतो. आणि दुसरं म्हणजे जर माफी मागितली नाही तर डिस्क्वालिफिकेशन पर्यंत पोहोचायचं का? लोकशाहीचा खून एवढा करण्याचा आज जो काही आपण बघताय जे एक मोठं षड्यंत्र रचलेलं आहे, ते सिद्ध होत आहे. आम्ही जे सतत बोलत आलो ते, आणि म्हणून मी हे सतत सांगेन की हा विषय आणि आम्ही जे आज रस्त्यावर आलो ते नुसतं राहुलजींसाठी नाही, आज नुसतं एका खासदारांसाठी नाही, तर देशातल्या लोकशाहीसाठी ही धोक्याची घटना आहे.